तू खाशीन का? मोद खाशीन का इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय. मोद खाशीन का तू? कशी खाशी? पण मोद झाले आता आपले. तर सगळ्यांना नमस्कार. आणि आज गणेश चतुर्थी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्याच घरी गणपती बसणं चालू असेल, तसं आमच्या घरी सुद्धा चालू आहे. तर आमच्या घरी काय काय चालू तुम्हाला नक्की व्हिडिओ दिसणार, ते व्हिडिओ पुरा बघा. तर चला मग आपण करूया मोदक, कारण की आज माझी देराणी म्हणजे माझी जाऊ बाई त्या करणारे मोदक. तर चला मग कसे झाले नक्की सांगा आम्हाला. चला मग ते काय काकू शिरा हे खोबरं बोललं की असं हे आता काय करते मोदक. मोदक आजीने कसे करायचे पाहिजे की नाही तुला? कशाचे केले ते आजीने? आजीने उकळेल करल ते. तू याचे मोदक खाते का? पहिल्या दिवशी असता का याचे मोदक? तळून करणं उकळून नाही येत. मग माय कुठे गेली काय माहिती? तू काय करते व काय हराय वय हे गेली का निवडली का? चला पुआ हरा हे करू. तर बघा आज तुम्हाला माझी देराणीच म्हणजे जाऊ बाई त्या मोदक करून दाखवणार आहे. त्यामुळे आज मिस करतो म्हणलं तुम्ही करा असं काही झालेलं आहे. तर आज आमच्या घरी गणपती बसणार आहे, गणपतीचा पुरा व्हिडिओ येणार आहे. म्हणून पुरा व्हिडिओ बघा. आणि आमच्या घरचा गणपती कसा वाटतो ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कसे काय मोदक झाले ते सुद्धा सांगा. तर बघा काय काय घेतलं तुम्ही ना? हे नारळ आहे की खोबरं? नारळ आहे, ओलं खोबरं आणि खिसून घेतलेले. आणि हे गुळ आहे, हा गुळ आहे. आणि याच्यामध्ये विलायची हा. आणि तूप टाकले थोडस का आपण या खोबरे आले की भाजू घेऊया. वल्ल खोबरं आहे ना म्हणून तूप खोले गरम. आणि तुम्हाला दिसताच कोण कोणी बघू शकता तुम्ही. नमस्कार. नमस्कार. आणलात तुमच्या घरी गणपती? तुमच्यासोबतच ना? आमच्यासोबतच येईन का? तुमचा तुमचा मॅडम हा का? आणि तुमची दादी त्यांच्या भाऊजीशी बोलू लागले, म्हणजे त्यांच्या बहिणीशी भाऊजीशी बोलू लागले. बाकी हा व्हिडिओ आज तुम्हाला येणार आहे. आणि उद्याचा व्हिडिओ तिकडलाच येणार आहे, म्हणजे मी माहेरला चालले ना म्हणून. तर आपण तूप तपेले, तर आपण तुपात टाकूया खोबरं म्हणजे नारळ ओलं नारळ. आणि तुम्हाला थोडसा क्रांती सुद्धा आवडते आत्याशी बोलू लागली ती म्हणून मी बी ना. हा म्हणजे परतून घ्यायचं म्हणजे थोडस लालसर पण आला पाहिजे. आता आता आपण त्यात गुळी टाकणार आहे. आणि तुम्ही म्हणता की बाई थोडं टिक्का लागलं तर थोडं टाकलं तुम्ही टिकायचं ओलं आहे ना काय आहे नारळ आपल्यामुळे कोबरा आपलं टिकटही नसतं. आणि आम्ही काय करणार होतो की आम्हाला खोबऱ्याचीच आणणार होतं, म्हणजे खोबऱ्याचीच आणणार होतो आम्ही. पण आम्हाला असं वाटलं की आपण आज या बाजी नारळाचीच करूया. आणि नक्की आम्ही उठायच्या दृष्टीने काय वेगळी करून दाखवूया. तर उकडीची मुरत सुद्धा करणार होती आम्हाला, पण आज आम्ही एवढी नाही आहे तुम्हाला काय सांगा. सगळंच एकाच दिवशी झालेलं आमचं म्हणून तर असेच करणार आहे मोदक. तुमच्या इथे कसे करता नक्की मला कमेंट करून सांगा. इथे साखर टाकणं पडणार नाही ना? नाही नाही, गुळ्याचे करणार आहे आपण. खोबरं गोळच असते मग करून गुळ नाही मग थोडंफार गुळ टाकायचं गोड करायचं मग नुसतं ते चांगलं लागणार नाही तसे. म्हणजे आपण खोबरं परतून घेतो की पण त्याचा थोडसा गोळा येऊन जातो. हां आपण हे थोडस होऊ देऊया आणि झाल्यावर तुम्हाला भेटते. तर आपलं खोबरं झालेलं आहे, थोडस लालसर पण आलेले खोबऱ्याले. तर आपण गुळ टाकून घेऊया, कारण की गुळाचं जरा हे वेळ साईन लागतो ना म्हणून. तरी आम्ही कुठून घेतला बारीक गुळे गुळेले. आता गुळ बारीक आपल्याला म्हणजे गुळ्याचं पूर्ण पाणी पाणी होऊ द्यायचं, त्यामध्ये एक जीव करून घ्यायचा. आणि मगच आपण इथे ते मोदक बांधूया, जे करून आपल्याला गुळ्याला चव आली पाहिजे अशी. आणि आपलं खोबरं सुद्धा जायके लागले पाहिजे म्हणून. तर बारीक गॅसवर चालू आहे ना की करून बघा तुमच्या घरी. आणि आता कसं ना गणपती बसले तर कोणी सगळ्यांना पाहिजे चालत असतात.
तर बघा आता झालेले मोदक साठी बरोबर परत मिश्रण आता आपण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंडर आपण मोदक म्हणजे भरणार आहे. थोडीशी इलायची इलायची टाकून घ्या आपण. आमच्याकडे दोडे म्हणता आणि सहसा इलायची म्हणता पण आमच्या इकडे दोडे म्हणता. दोडे काढून द्यायचे आपल्याला व्यवस्थित आणि बघू शकता तुम्ही की करी भिजवले तर याच्यामध्ये मैदा घेले आणि आपलं गव्हाचं पीठ मिक्सिंग करून त्याच्यात आपलं मोदक भरणं आहे. आता ते थंड झाल्यावर ते भरू आपण. तो आता भेटू 10 मिनिटानं. झाले मोदक भरून चालू. हो हो ती झाली नाही चालू. वरची वरची बंद आहे लाईटी. ते खाली ठेव ना ते मोटर लाव. झाला का स्वयंपाक? चालू बापा स्वयंपाक. किती टाइम आहे? तरी एखादा घंटा लागेल अजून. एक घंटा? भरपूर करणार का? भरपूरी करणार. कोणाला आवडतं भरपूरी? मला आवडते ना. बापरे भरपूर खा म्हणते का? त्याला गणपती बाप्पा बी येणार आहे. आपलं डेकोरेशन तिकडे तयार होऊ झाला ना? झालं हे पहा 2 सीटं 3 सीटं काय करायले. एक बांधी बापा येईन तर बापरे काय होतो आपला ऋतू कुठे गेला वा? अरे का शेठ हल्ला गणपती त्याला गणपती आपला आलेला आहे. आपण तुम्हाला दाखवू दा बसतील ना. एकच मिनिट द्या पाच मिनिट. पाय काही लेझिम खेळणं चालू आहे असं काही. आणि इथं चालू आहे स्वयंपाकाची गडबड. काऊन झपू तिकडे बोंबलं तर जरा खाली स्वयंपाक करू देणार नाही मला. आणखीन एक कोण म्हणते राणी ना? ते राणी म्हणते भाऊल दे दुकान दुसरी आणणार त्याला जाऊ जाऊ आहे की नाही तू खाशील का मोदक? खाशील का इकडे बाय इकडे बाय इकडे बाय इकडे बाय मोदक खाशील का तू? कशी खाशील मोदक झाले आता आपले. तर बघा असे काय आपले मोदक झालेले आणि असं काही गणपतीचं डेकोरेशन सुद्धा आहे. तर मोदक कसे झाले नक्की सांगा. आणि आता आपला व्हिडिओ एवढाच होणार आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला गणपती बसल्याच्या नंतरचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या.